नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला पेपर पासून ओरिगामी हार्ट कसे बनवायचे हे दाखवणार आहे। यासाठी तुम्हाला सर्वात प्रथम चौकोनी आकाराचा एक कागदाचा तुकडा घ्यावा लागेल। यामध्ये चौकोनाची एक बाजू दुसऱ्या बाजूवर तंतोतंत जुळेल अशा पद्धतीने आपण बोटाने प्रेस करून घेऊ। आता उरलेल्या दोन बाजू एकमेकांना तंतोतंत जुळतील अशा पद्धतीने आपण बोटाने प्रेस करून घेऊयात। आता समोरील बाजू मधोमध असणाऱ्या रेषेवरती जोडल्या जातील अशा पद्धतीने आपण जोडून घेऊयात। आता हा पेपर पलटा। मागील बाजूचे दोन टोक मधोमध दिसणाऱ्या रेषेवरती जोडले जातील अशा पद्धतीने जोडून घेऊयात। बोटाने व्यवस्थित प्रेस करून घ्या। तसेच दुसरी बाजू ही मधोमध येईल अशा पद्धतीने जोडून घेऊयात। जणू काही एक घराचा छत तयार होईल असा तुम्हाला आकार दिसेल। आता उरलेल्या दोन बाजू मधोमध दिसणाऱ्या रेषेवरती जोडून घ्या। अशाच प्रकारे दुसरी बाजू ही मधोमध येईल अशा पद्धतीने जोडून घ्या। जणू काही या घराच्या दोन भिंतीस तुम्हाला दिसतील। आता एक टोक मधोमध येईल अशा पद्धतीने प्रेस करा। तसेच उरलेली बाजू ही मधोमध येईल अशा पद्धतीने प्रेस करून घ्या। आता तुम्हाला दोन त्रिकोण दिसतील। त्यातील सर्वात वरील त्रिकोणाचे टोक दुसऱ्या त्रिकोणाच्या टोकावरती येईल अशा पद्धतीने प्रेस करून घ्या। आता तुम्हाला दोन्ही बाजूस दोन पॉकेट झालेले दिसतील। आता वरील त्रिकोणाचे टोक हे दुसऱ्या त्रिकोणातील पॉकेटमध्ये घालून घ्या। आता बाजूचे दोन पॉकेट्स एक त्रिकोण मिळेल अशा पद्धतीने फोल्ड करून घ्या। तसेच उरलेले पॉकेटही त्रिकोण मिळेल अशा पद्धतीने फोल्ड करून घ्या। आता उरलेली एक बाजू मधोमध येईल अशा पद्धतीने फोल्ड करून घ्या। त्यामुळे तुम्हाला आणखी एक नवीन त्रिकोण मिळेल। उरलेल्या बाजूमध्येही आणखी एक त्रिकोण मिळेल अशा पद्धतीने फोल्ड करून घ्या। आता उरलेली ही टोके मधोमध येतील असे फोल्ड करा आणि पेपर पलटा। झाले की नाही आपले हार्ट तयार? असे हे आपले सुंदर ओरिगामी हार्ट। थँक्यू।